शीतकालीन सत्र सदन के 90 दिन पर पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख ने रिमांड होम का मुद्दा उजागर किया है, जहां उन्होंने कहा कि रिमांड होम में रहने वाले विधि संघर्षित बालकों को मात्र आयु वर्ष 18 साल तक ही रिमांड होम में रखा जाता है, जिसके चलते यह सुनिश्चित करना आवश्यक है कि रिमांड होम से मुक्तता के बाद उनका भविष्य क्या होगा। श्री अनिल देशमुख। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र मध्ये जेवढे रिमांड होम आहे, अध्यक्ष महोदय, जेवढे रिमांड होम आहे त्यामध्ये अध्यक्ष महोदय 18 वर्षावरील बेवारस अनाथ दिव्यांगांना, मुलं मुली यांना 18 वर्षानंतर बाहेर काढले जाते त्या रिमांड होम मधून। अध्यक्ष महोदय, ज्यांना 18 वर्षानंतरही रिमांड होम मध्ये राहू दिलं पाहिजे अशा पद्धतीनं या बालगृहामध्ये अध्यक्ष महोदय सामाजिक न्याय विभागाने यामध्ये निर्णय घेण्याची आवश्यकता आहे। अध्यक्ष महोदय, यामध्ये पुढे सामाजिक न्याय विभागाने हेही पाहिलं पाहिजे की अशी बेवारस मुले किंवा मुली 18 वर्षानंतर त्यांना रिमांड होम मधनं किंवा बालगृहामधनं बाहेर काढल्यानंतर ते पुढे जातात कुठे जातात, त्यांचं पुढे काय होतं त्या मुलींचं मुलांचं, याबाबतीत सुद्धा सामाजिक न्याय विभागाने अध्यक्ष महोदय माहिती घेतली पाहिजे, त्याच्या नोंदी ठेवल्या पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि यांना पुनर्वसन करण्याच्या बाबतीत सामाजिक न्याय विभागाने काहीतरी पावले उचलली पाहिजे, तशा पद्धतीचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे अशी पद्धतीची या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय विनंती करतो। त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये जे ओबीसींना घरकुल मिळालं पाहिजे यासाठी मधल्या काळामध्ये जे राज्य शासनाने 2023-2024 ला आणि 2025-2026 ला 10 लाख घरकुल ओबीसींना देण्याचा जो निर्णय घेतला अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अध्यक्ष महोदय आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये या वर्षी जे घरकुलाचा लक्षांक मिळाला आहे तो फक्त 13 मिळाला आहे। अध्यक्ष महोदय, 13 तालुके आणि 13 घरकुल एका वर्षामध्ये मिळणार, म्हणजे एका तालुक्याला 100 घरकुल मिळणार आणि एका तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय 150 गावं, म्हणजे त्या गावामध्ये भांडणं लावण्याचं काम त्या निमित्तानं घरकुलाच्या बाबतीत आता प्रत्येक मतदारसंघामध्ये होत आहे अध्यक्ष महोदय। त्याच्यामुळे राज्य शासनाने हा जो अतिशय कमी घरकुलांचा ओबीसींच्या घरकुलांचा जो लक्षांक दिला अध्यक्ष महोदय तो वाढून द्यावा अशी।